घरच्या घरी कमी खर्चात हाय प्रोटीन पशुखाद्य कसं तयार करावं? दूध उत्पादन सुधारण्यासाठी सोपा उपाय. तुमची गाय चांगली आहे, गाय भरपूर चारा खाते, पण तरीही दूध अपेक्षेप्रमाणे मिळत नाही. कालपर्यंत 10 लिटर दूध देणारी गाय आज 7 ते 8 लिटरवर आली आहे. मग थांबा. कदाचित समस्या गायीच्या जातीमध्ये नाही, कदाचित समस्या औषधामध्येही नाही. समस्या तुमच्या पशुखाद्याच्या प्रोटीन आणि पोषण संतुलनामध्ये असू शकते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हाय प्रोटीन पशुखाद्य म्हणजे महागडं पशुखाद्य असायलाच हवं असं अजिबात नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की उपलब्ध स्थानिक घटक वापरून घरच्या घरी संतुलित प्रोटीनयुक्त पशुखाद्य कसं तयार करता येऊ शकतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, फक्त प्रोटीन वाढलं म्हणून दूध वाढत नाही. गाईला योग्य प्रमाणात ऊर्जा प्लस प्रोटीन प्लस फायबर प्लस खनिजे प्लस जीवनसत्वे प्लस स्वच्छ पाणी मिळणे आवश्यक आहे. कारण गाय म्हणजे दूध बनवणारी मशीन नाही. तिला चुकीचा आहार दिला तर उत्पादन कमी होऊ शकतं, शरीराची स्थिती बिघडू शकते आणि खर्च मात्र वाढत राहतो. आणि आता प्रश्न असा आहे, घरच्या घरी कमी खर्चात हे खाद्य तयार करण्याची योग्य पद्धत कोणती? चला सुरुवात करूया. हाय प्रोटीन फीड म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ज्या पशुखाद्यामध्ये गायीच्या शरीराला आवश्यक असलेले प्रथिने म्हणजेच प्रोटीन चांगल्या प्रमाणात उपलब्ध होतात, त्याला प्रोटीनयुक्त खाद्य म्हणता येईल. दूध तयार करण्यासाठी गायीच्या शरीराला प्रोटीनची गरज असते. पण इथे एक मोठी चूक अनेक शेतकरी करतात. जास्त प्रोटीन बरोबर जास्त दूध हे समीकरण पूर्णपणे बरोबर नाही. गायीला जास्त प्रोटीन दिलं आणि ऊर्जा, फायबर किंवा खनिजांचा समतोल बिघडला तर अपेक्षित फायदा मिळेलच असं नाही. म्हणून आपलं लक्ष असायला हवं, घरच्या घरी खाद्य तयार करण्यासाठी कोणते घटक तुमच्या भागात उपलब्ध आणि बाजारभावानुसार घटक निवडा. उदाहरणार्थ मका, ज्वारी, बाजरी ऊर्जा देणारे घटक, सोयाबीन पेंड प्रोटीनचा चांगला स्रोत, गहू, भुसा, तांदळाची कोंडी फायबर व ऊर्जा, शेंगदाणा पेंड, सूर्यफूल पेंड, इतर तेलबिया पेंड प्रोटीनचा स्रोत, खनिज मिश्रण आवश्यक खनिजांसाठी, मीठ योग्य प्रमाणात. आता इथेच खरी गंमत आहे. तुमच्या गावात मका स्वस्त असेल तर मका वापरा, शेंगदाणा पेंड उपलब्ध असेल तर त्याचा विचार करा. पण प्रत्येक घटकाचे पोषण मूल्य आणि किंमत तपासूनच अंतिम मिश्रण ठरवा. कारण स्वस्त खाद्य म्हणजे नेहमीच फायदेशीर खाद्य नसतं. एक साधं उदाहरण पहा. समजा आपण 100 किलो कॉन्सन्ट्रेट मिक्सर तयार करणार आहोत. एक उदाहरण म्हणून मका किंवा ज्वारी 35 किलो, गव्हाचा भुसा किंवा कोंडा 25 किलो, सोयाबीन पेंड 15 किलो, शेंगदाणा पेंड किंवा उपलब्ध प्रोटीन स्रोत 20 किलो, खनिज मिश्रण 2 किलो, मीठ 1 किलो. उरलेले प्रमाण स्थानिक उपलब्ध संतुलित घटकाने पूर्ण करता येईल. पण थांबा, ही रेसिपी प्रत्येक गायीला तशीच लागू करायची नाही. गायीचं वजन, दूध उत्पादन, दुधातील फॅट, गर्भावस्था, लोकेशन स्टेज, उपलब्ध हिरवा सुका चारा आणि इतर खाद्य यानुसार. म्हणून शक्य असल्यास पशुवैद्यकीय तज्ज्ञ किंवा पशु संशोधन तज्ज्ञाच्या सल्ल्याने रेशोन बॅलन्स करा. सर्वात मोठी चूक अचानक खाद्य बदलणे. समजा तुमची गाय रोज एकच खाद्य खात आहे, तुम्ही उद्यापासूनच
अचानक नवीन हाय प्रोटीन फीड सुरू केलं, गाय म्हणेल, मालक हे काय नवीन प्रयोगशाळा सुरू केली आहे. अचानक आहार बदलल्यामुळे पचन संस्थेवर ताण येऊ शकतो, म्हणून नवीन खाद्य हळूहळू बदलू द्या. सुरुवातीला कमी प्रमाणात नवीन मिश्रण द्या आणि काही दिवसात हळूहळू प्रमाण वाढवा. गायीच्या शेणाची स्थिती, चारा खाण्याची इच्छा, दूध उत्पादन, शरीराची स्थिती, रवंथ यावर लक्ष ठेवा. प्रोटीन सोबत पाणी विसरू नका. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. दूध उत्पादनासाठी स्वच्छ आणि पुरेसे पाणी आवश्यक आहे. तुम्ही महागडं खाद्य दिलं पण पाणी कमी दिलं तर अपेक्षित दूध उत्पादन मिळणं कठीण होऊ शकतं. म्हणून गाईला दिवसभर स्वच्छ, ताजं आणि उपलब्ध असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. फक्त कॉन्सन्ट्रेट फीड पुरेसे नाही. गाईच्या आहारात हिरवा चारा, सुका चारा, संतुलित कॉन्सन्ट्रेट फीड, मिनरल मिक्सर, स्वच्छ पाणी यांचा योग्य प्रमाणात समतोल असणे महत्त्वाचे आहे. विशेषतः हिरवा चारा हा आहाराचा महत्त्वाचा भाग आहे. नेपियर, मका, ज्वारी किंवा स्थानिक परिस्थितीनुसार इतर चारा उपलब्ध असल्यास त्याचा वापर करावा. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, यातून पैसे कसे वाचतील. जर तुम्ही तयार पशुखाद्य बाजारातून खरेदी करत असाल तर प्रत्येक किलोचा खर्च तपासा. नंतर तुमच्या परिसरातील मका, भुसा, पेंड आणि इतर घटकांचे दर तपासा. समजा बाजारातील तयार खाद्य महाग आहे आणि स्थानिक उपलब्ध घटकापासून त्याच पोषणाच्या जवळ जाणारे संतुलित मिश्रण कमी खर्चात तयार होत असेल तर प्रति किलो बचत होऊ शकते. पण फक्त खर्च कमी करण्याच्या नादात प्रोटीन किंवा खनिजे कमी करू नका. दूध उत्पादन कमी झालं तर स्वस्त खाद्य शेवटी महागच पडतं. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने एक साधी वही ठेवावी. त्यात लिहा फीड कॉस्ट, मिल्क प्रोडक्शन, मिल्क प्राइस आणि डेली प्रॉफिट. दररोजचा हिशोब करा. हिशोबावर नफा तयार होतो. कारण डेअरी फार्ममध्ये अंदाजावर नाही, हिशोबावर नफा तयार होतो. आता कल्पना करा, तुमच्याकडे 5 गायी आहेत. तुम्ही रोज फक्त खाद्याची किंमत कमी करण्याचा प्रयत्न करत राहिलात पण गायीला संतुलित पोषण दिलं नाही तर पुढे काय होईल. दूध कमी, शरीराची स्थिती खराब, प्रजननावर परिणाम आणि पशुवैद्यकीय खर्च वाढू शकतो. पण जर तुम्ही उलट केलं, गुणवत्तापूर्ण चारा प्लस संतुलित प्रोटीन प्लस योग्य ऊर्जा प्लस मिनरल प्लस पाणी प्लस नियमित निरीक्षण, तर तुमच्या डेअरी व्यवस्थापनामध्ये मोठा फरक पडू शकतो. लक्षात ठेवा, गाय जास्त खाऊ नाही, योग्य पोषण मिळाल्यावरच चांगलं उत्पादन देते. जर तुम्हाला तुमच्या गायीसाठी कमी खर्चात संतुलित फीड रेशो कसं बनवायचं, कोणत्या गायीला किती खाद्य द्यायचं आणि दूध उत्पादनानुसार फीड कॉस्ट कसा मोजायचा हे समजून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमच्या गायीचं दूध उत्पादन जरूर लिहा. कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 10 लिटर दूध देणारे गायीचा पूर्ण दिवसाचा स्वस्त आणि संतुलित रेशो प्लॅन. तो व्हिडिओ चुकू नका. कारण डेअरीमध्ये फक्त दूध वाढवणं महत्त्वाचं नाही, दूध वाढवून नफा वाढवणं हे खरे लक्ष्य आहे.